अबे पोटण इकडे ना बाय कटा बोलोटा बटायला आहे एका आवाजावर कधी बोलत नाही पोरीचा. बोल का अबे मी का म्हणतात त्या मंगरूला बोलवणार जा लवकर जा. नवय नसा रेती बी सपास खाल्यावर येऊन गेली घसरून गेली. पावडा तर पावडा काय करतोस का काका? रेती फेकता बे फेकला बोलते बाबू बोलते तुला कायले बे पता नाही तुला बोलून म्हणते काम धंदे नसतं त्याला बटायला पता नाही का देवाच्या काय देवाच्या ना चल काय बोलतो तरी देतो तुला का देता म्हणते अब्बो ये मग बस दे भरा का देत असत काही देवाच्या नस मी काय म्हणता आहे हा तुझ्या पहिले तुझं दे खुर्ची गिरची आणू दे हा तुझ्या सरा नाही का आमदार आमदार हा हा, त्यांना बातम्या पाठवलं आणि त्याच्या घरी आहे वगार वगार अगं त्या दिवशी बस नु घेऊ होय? नु घेऊ कायले तर का त्याच्या घरी बस घेऊन का करशील तर होय? बस नाही घेवायच्या वगार घेवायचा आहे आता वगार बी नु घेऊ त्याच्या जोडची कायलं नु घेऊ तू साला भस काय हे पी भस आहे ते काय नाही चल ना जाऊन तर पाहून घेणं नाही घेणं पाचची बात आहे चाय मांडू का यासाठी आता हा बस घेवले आमच्याकडे काम अबे, मांडरे नाही मांडरे नाही, नाही, नाही. नाही मांडू नाही नाही आपलं मांडरे गावाच्या- पोतर मान. तू चल भाऊ चल माझ्या नाही चायच्या का? कपच्या नको ना. पोतर मांडरेच्या चल ना का तू पहिले का? साखर दे मी घरी जाईन नाही, नाही, नक्की. नाही. हो साखर देऊन तुला उडकीत बांधून दे चल ना चल साखर. चल चल बरं आपण पहिले वगार पाहून घेऊन अबे यार कुठची कोणची वगार तर चल चलतो घेऊन त्याच्या घरच्या चल तू. जरूर होतो तो बी जातो बड़ा भारी आहे अगं आमदार बोल का कचरा अगं ठेव ना का खाल्या ठेव ना मी का म्हणता तू बातम्या पाठवला होतास वगारीसाठी हो तर कोणती वाली वगार व्हायचं हे तर नव्हे नाही हे तर नाही येत का ते तिकडे रोडावर आहे दाखव बरं कोणत्या होत तर दाखव तू बरं चलतो का मंगरू पाहूनच घेऊन का म्हणते ते याच्या वगार दोन्ही कशा काय रेट आहे ते याच्या त्याच्या 50,000 देऊन देशील देवा हिला घेतला रे फ्री म्हणतस का नाही, माचीची डब्बी? 35,000. तू जाण्याचीच तरी येतं हो, भरती आहे ना हा तर काय रेट आहे याच्या हा सांग मला चल तुझ्यासाठी 55,000 सांगा चांगलं ना सांगा ना आता घेवायला आलो तर. पाहतो तो काय तो केक सारखा चल दिसला गा. डीट लागते तिला हा तर देवाच्या सांग किती किती देऊ यायच्या तू 40,000 देऊन दे मारू का बुट्टा मारू का अबे नाही ना यार तू आताशीन कुठता कसा माझ्या आताशीन आमचा सौदा वाज आहे तू बरं आहे उभा राहा आता. 50,000ची पर महाग परवडेल का किती किती म्हणे मंगरू तू एक गण सौदा कर 4 तू लिटर सौदा कर दूध दे. दे ना ते. माझ्या 4 कर लिटर? ना माझ्या संगी मंगरू सौदा करल हे माझे मी याच्या सौद्यावर राहीन 4 लिटर सांग का तू याला सांग थोडा कर बरा सौदा कर गा हात नको लावू का झिजवते ते पायल झीज होते अब्बा दूर ना पाय हिचं रेट राहील 15,000 ते भरली आहे थोडीशी नाही 15,000 हिला सर्व्हिसिंग करा पडेल हिची नाही. 16 महिन्याला धुवा पडेल घासावा पडेल मग पालिश करा पडेल जुते तर मग सांग. आता मग कसा म्हणतो? 15,000 मध्ये बात फक्की कर 40,000 देतो. मार फुट्टा मारू का फुट्टा मारू का मार. मग नाही, फुट्टा नाही, मारता मग मी तसा आता हात सोड ना ते झिजल ना ते फुट्टा मारता असतं. फुट्टा मारता मग तसा मी पटणारी नाही. किती देवाच्या तू मंगरू लवकर कर ना काय 15,000 मध्ये करतोस तर करणार चल घरी चल नाही का पट्टे 40,000 चल चाय पिऊन चल म्हणतेस तू बाप्पा. किती देऊ चल गा तुझी ना माझी 30,000 देऊन दे 30,000 बो- नाही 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 मी एक बात बोलता इकडे इकडे नाही तर मग भाऊ तुझ्या धन तुझ्या घरी माझा धन माझ्या घरी मी काय म्हणता दाखव इकडे हात दाखव तुझा हे गाय 40,000ची आहे का जी तुम्ही सांगा बरा तू आता किती नाही म्हणलास समजता तुला? का नाही समजाय किती म्हणलास आता बंद यानं नाही होई गणपती. अच्छा अच्छा 40,000 म्हणलास आता मी एक बात बोलता हा बंदच नाही ना माल हे वगार पाहिजे 15,000 15,100 देख आता मारू फुट्टा मग मारू का बाबा. फुट्टा मारता मग तसा पटणारी एवढा मोठा सेट माणूस 40,000ची नाही, नाही, नाही. 50,000ची वगार तुला 40,000 देता 40,000ची आहे का आहे का 40,000 मध्ये तर अशा ते तीन बी नेऊन घे तीन. ते बी नेऊन घे फुकटात ने फुकटात आचार्य पोतन पुट्टा ठोक. 40,000 दे बापा हे बी घे पहिले आता पोतन पुट्टा ठोकते कसा करावचा आहे देख आता मी घडी घडी तुझ्या संग टाइमपास नाही करा सीधा सीधा दाखव हात आता मी कसा पैसा आणलो नाही सौदा ठोकावलं पण आता काही हई नसं मी काय म्हणता तू ना किती म्हणलास 30,000 30,000 म्हणलास मी अजून एक जण बोलता त्याच्या बादमध्ये भाऊ आपला काम भारी ठीक आहे तो मला हे जमते 25,000
25,000 मध्ये डन कर 35,000 नाही का मारू पुट्टा मग पुट्टा मारू का ठोक रे, अरे, ठोक. पुट्टा मारतो तसं मग मी 35,000च नाही रे बाबा बापा मी काय म्हणता म्हणलो तू माझ्या सौदा मंगरू करते मंगरू सौदा कर बात करूंगी या संगा 25,000 म्हणलो मी ना सौदा मनाची बात बात 25,000 बात भाई खत्म 25-30,000 40,000 चल किती हजारची बात झाली होती आपली 25,000 ची बात झाली आहे. 25,000 मध्ये चल काय म्हणतास चल इकडे तुला समज आता माव तू माहित आहे का ते काय म्हणतात किती मध्ये विकायचे तुला मला 30,000 टायर तुझी तर हो आमदार आहे ना भाऊ आमदार सर आहे ना सध्या आमदार होईस तर का करतो 35,000 म्हणणं हो करून घेऊन 30,000 त्याच्यासोबत काम तू 35,000 भडकवशील थोडासा 35,000 चांगली दे आहे म्हणशील तो कचरा सेट होई दे- 35,000च नाही देईल ना 35,000 मी म्हणीन झालं 35,000 30,000 काय म्हणतात 40,000 सांगेन त्याला हा 35,000 हो. 30,000 तुले 5,000 की वाटा वाटा हो चल बेटा झाला का नाही का? हा झाला ना का झाला झाला बात करता तो कोण जाना झाला आता बात पक्की मग आपली पक्की चला पुट्टा 25 मध्ये? मग पुट्टा आणतो तसं मग मी. अभि घाललं 25 बडी. कोटी हा? कोटी का हा तर 40च्या खाली उतरत नाही का बसा करून तर का आता तर आता 5 तरी करूनच नाही 35,000 वर मांडला 25,000 मी ना म्हणलो अगं 35 का नाही पुरे ना पुरं नाही म्हणते का याची अगं याची बात बी समजतो याची बात याची तिला पालून राहिली का एक बात बोलता त्याच्या बाद मध्ये नाही बोला भाऊ तुझी बस तुझ्या घरी वगैरे माझ्या बातला पैसा माझ्या समजतो. नाही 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 ऐक ऐक हम्म, मी तुला देता 25,000 किती म्हणलो मी ना हम्म. 30,000 म्हणता बात खतम चल रे ठोक रे पुट्टा ठोक पुट्टा ठोक. होय, पुट्टा ठोक कचरा सेट तू समज हा? याचे आता याची गरीब परिस्थिती आहे याची याची बहीण पराली माय बाप न असा तसा 35,000 करून टाकणार का फायदा किती म्हणी म्हणलं 35 हो बो बो अच्छा सांगतेस मला घेऊन राहिला राहू दे मी काय म्हणता 30,000 तर म्हणलो मी ना 35,000 मध्ये फायनल करून टाक 30,100 चल रे. तुझ्या संगी ना करता म्हणलं ना भाऊ 35,000 मध्ये करून घे माझी बात आहे का आता तू समज ना बरं उधारी राहतील मग. टाइम झाली हो, का चालेल चालेल. उधारी राहतील उधारी राहतील किती रुपये उधार राहतील पुरत पुरच 2 रुपये देऊन देऊन बियाणा देशील का नाही का ब्याना तुला पाठवताना ब्याना पाठवताना 2 रुपये तुझ्यासाठी काही बरी देशील हा, ते बरोबर देऊन देईन चल रे ती बांधून द्यायची हा, हा, हा. 1,000 रुपये महिन्याची पोतन पुट्टा ठोक ठोको चला, पुट्टा झाला नको final. तसं मग. हा, हा. चला. ते एक फ्री मध्ये आहे चला सोड तिला पाणी पाणी टाकता एक घंटा. नाही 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 नाही, पाणी बघा, फुकटाचं पाणी अबे, भेटेल ना आम्हाला. फुकटाचं नाही बे, फुकटाचं तू म्हणता चांगलं त्याच्या मन पलटून जाईल तू चल तू चल त्याच्या मन पलटून जाईल हुई. हे